गुड मॉर्निंग गाईज. थँक्यू सर. मला गुड मॉर्निंग नाही. सो वेलकम टू मॅथ्स क्लासेस. परेश इथे. येस सर. हां सर. 17चा टेबल पाठ केलास? सर 21st सेंचुरीमध्ये कुठे टेबल्स पाठ करायचे? वी हॅव कॅल्क्युलेटर्स. गेले 4 दिवस तुम्हाला हेच सांगतोयस. हे बघ, तू जर पाठ नाही केलंस ना तर मी तुला काय करणार? ए कॅमेरा ऑन कर. व्हायरल करू. काय करणार? काय करणार? हे बघ मी तुला. मम्मी. अरे कशाला मम्मीला? काय झालं? काय झालं? टीचरने मला मारलं. काय? अहो त्याला मॅथमॅटिक्स नाही येत. मग काय झालं? त्याला क्रिकेट खेळता येतं, IPL मध्ये जाईल तो, कबड्डी पण खेळता येतं, प्रो कबड्डी मध्ये जाईल तो. आणि मम्मी इंस्टा रील्स. हा रील्स पण खेळतो. सोनी कितनी सोनी आज तू लगती वे डिंगी डिंगी डिंग. बाळा दमला असशील. बघा लाईक करा. 100K फॉलोअर्स आहेत त्याला. ताई मला माफ करा. तुमच्या या सुपुत्राला मी कधीच हात लावणार नाही. सुपारी या पोराची देऊची या. आहे. घबराव. याने अभ्यास नाही केला ना याला कुत्रा सारो मारा. आहे. बस बस ताई बस. येवा तुम्ही. आहे. आहे काय? 17 साधे किती? पहिला दिवस आहे मास्तर. मग बाकीचे दिवस काय गोटिया खेळत होतास? 17 साधे किती? 17 के 17 तुला माहित नाही? माहित नाही. हे आहे. काय झाला? मास्तर मारतात. तूच काहीतरी केला असशील. अरे पहिलीच्या पोराक सुद्धा हे पाढे येतात. सांग 17 साधे किती? काय माहित? नाही माहित? अरे आज तुका माहित नाही, उद्या इंटरव्ह्यू मध्ये काय होताला? हा माझा रिझ्यूम आहे. सॉरी यू आर डिस्क्वालिफाईड. का? 17 साधे किती? मास्तरांनो बघलास? नोकरी नाही म्हणून तुका छोकरी नाही. ते बघ. सॉरी नोकरी नाही तर माझ्यासारखी छोकरी पण नाही. तरी मी तुका सांगी होते याच्या पत्रिका 17 साथीने आहात 7.5 आहात. बघलास? आयुष्यात 17चो पाडो नाही आल्यामुळे काय काय झाला म्हणून सांगताय. 17चो पाडो पाठ कर. 17 के 17 17 दुने 34 17 ते 51 17 68 17 85 17 95.